चाकरमान्याने घेऊन परतीच्या प्रवासाला निघालेल्या कृष्णा या खासगी आराम बसला वेंगुर्ले तालुक्यातील तुळसच्या फातरवाडी मोडका पूल इथे 14 सप्टेंबरला संध्याकाळी अपघात झाला. बसमध्ये जवळपास 50 प्रवासी प्रवास करत होते, त्यातील 8 प्रवासी जबर जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना वेंगुर्लेमधील रुग्णालयात दाखल करण्यात आले. समोरील गाडीला साईड देण्याच्या नादात बस शेतात पलटी झाली आणि रस्ता अरुंद असल्यामुळे हा अपघात झाल्याचे सूत्रांकडून समजते आहे. तुळस परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते तसेच वेंगुर्ले पोलिसांनी घटनास्थळी तत्काळ पोहोचत मदत कार्य केले आणि बसमधील सर्वांना सुखरूप बाहेर काढले. सध्या कोकणात चाकरमान्यांच्या गाड्यांची मोठ्या प्रमाणावर रहदारी सुरू आहे, त्यात काही रस्ते अरुंद असल्यामुळे वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होतोय. काळानुसार राज्यमार्ग हे रुंदीकरण करण्यात यावे अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे. नितीन गावडे, आपले सिंधुनगरी न्यूज, मळगाव.